वेल आई एम बैक टू द न्यू व्लॉग। तर आज आज मैं थोड़ा बोलूँ कि आज थोड़े दिवसातून व्लॉग करतो आहे, नक्की चाललं काय याचं व्लॉग व्लॉग म्हणजे चॅनलवर व्हिडिओज नाही टाकत असं तसं। त्या विषय असा आहे की टाईम नाही भेटत आणि कॉन्टेंटच नाही भेटत, कुठे जातच नाही फिरतच नाही, एक्झाम्स पण चालू आहेत बोलून आणि अभ्यासच चालू आहे घरी आणि घरातल्या घरात तरी काय व्लॉग करायचा, आम्ही मी काय व्लॉग करत नाही। तर आज भेटलं व्लॉग करण्यासाठी, कारण आज आम्ही चाललो कुठेतरी बाहेर, तुम्हाला सांगणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे कुठे कुठे चाललो आहे आम्ही। तर मी आणि माझा मित्र आला आहे, बघा संकेत आला आहे, आम्ही चाललो आता जरा कुठे, आपण कुठे चाललो आता, दादरला ना, हां मी दादरला चाललो आहे, हा हिंट आहे। बाकी आम्ही कुठे चाललो ते सांगणार नाही तुम्हाला, ते नंतर सांगेन। तर ट्रेनची पडा बघते आता, 7:12 ट्रेन आता वाजलेत, किती 7 वाजलेत, 12 मिनटात ट्रेन आहे आणि माझा मित्र आयुर्वेदला भेटेल देत होता, तुम्हाला माहीत असेल, तो आयुर्वेदला भेटेल, त्याला पिकअप करून आम्ही लगे आता दादरला जाऊ। तर डायरेक्ट भेटेल मला दादरला। अजून कुठं तर थांबा, तर काही जमी आता बघा कुठं तिकीट आहे, आपलं तिकीट ठाणे टू बोरिवली काढलाय आपण डायरेक्ट शेवट, नाही फोकस नाही, सॉरी गाइस फोकस नाही। तर आम्ही ठाणे टू बोरिवली काढलाय, आता आम्ही दादरला, आता आम्ही बोरिवलीला चाललोय, फक्त जायचं तिकीट काढलंय, रिटर्न तिकीट काढलंय का, रिटर्न तिकीट हा, मग तर आमचं सगळं टेन्शन नाही। तर आम्ही आम्ही ते दादर बोरिवलीला गेलो, तुम्हाला सांगतो आम्ही एक्झॅक्टली कुठे चाललो, आता सीन असं झालेलं आहे, आम्ही ट्रेन मध्ये बसलो होतो आणि तिथे थांबणार एक मिनिट आहे, तर तिथे काका होते, तर ते याला बोलले, विश्वेश्वरला याला बोलले की आम्ही बसलो होतो फर्स्ट क्लास मध्ये, तर ते याला बोलले आता टीसी असो, टीसी पकडतो नाही, जो पडलाय ना तिथून ट्रेन थांबली तेव्हा कटी। फायनली बोरिवलीला पोहोचलेला आहे, तर आता आम्ही चालले, आपण कुठे चाललंय रिव्हील करा, चला आता कुठे चाललो, तर आम्ही चाललो आता संजय गांधी नॅशनल पार्क आणि त्यानंतर आपण कुठे चाललोय, कानेरी केव्ह, त्यानंतर आम्ही कानेरी केव्हला चाललोय आणि मग नंतर कुठे चाललोय, मग येताना सिद्धी नाही, येताना बाप्पाचं दर्शन पाहिजे, कारण की परीक्षा आल्यात काहीतरी पाहिजे, आम्ही चाललोय संजय नॅशनल पार्क। आमचा थोडासा नाश्ता वगैरे झालेला आहे, हे गाईस थाकटला, आता नाश्ता झालेला आहे आणि आता आम्ही 5 मिनिटावर आहे ना, आपला 5 मिनिटावर आता आमचा ते संजय गांधी नॅशनल पार्क आहे, तिकडे चाललंय, चाललंय कारण की जवळच आहे स्टेशनपासून, सो चालतच चाललंय, दम लागलेला आहे, पोट भरलाय म्हणून दम लागलाय, सो भेटू तुम्हाला डायरेक्ट तिथेच। संजय गांधी नॅशनल पार्क हे बघा, बोल हे बघा, आम्ही आले संजय गांधी नॅशनल पार्कला, चला आता आतमध्ये जातो, बघा संजय गांधी नॅशनल पार्क, तूच बोलून घे बघा, हे बोलला आम्ही आलेले आता, हा काय सांगतो स्टुडंट आले का, काय करणे का, अच्छा ठीक आहे, हा मॅप हे आपले तिकीट काढले ना, हे तिकीट काढले ना, हा मॅप आहे, काय रे ते मॅप आहे का, आपण आपण इथे आपण इथे काढलं किलोमीटर आहे ना, आपल्याला जायचं कुठं, आपण बघून येते डेन फॉरेस्ट, आपण असं करू ना, असं करू ना, असं बिल्डिंग आहे का डेन फॉरेस्ट अंदर आहे रे भूत दिखते, चलो फिर लेट्स गो। तर बघा फर्स्ट व्ह्यू आम्हाला हरिण दिसलेला आहे, दाखवतो एक मिनिट, तो बघा हे बघा, जायचं का तुम्ही, हे का मला फर्स्ट हरिण दिसलं, ए तो आतमध्ये पण तिथे छोटू छोटू छोटू
याच्यामुळेच डिअर वगैरे डिअर उर्फ ब्रॅकेट मध्ये हरिण हे हिंदी मध्ये काय बोलला तरी अर्नाला सांबार किसको हिंदी में किसको सॉरी कट कट अरे सांबर घर से बोलो सांबर भी बोलते हैं इसको डियर को सांबर का सांबर सांबर इडली सांबर तर हरिण मिळलेला तर आम्ही थोडं पुढे चाललो ना इथे कुठे हे लेक आहे ना रे इथे कुठला हिरण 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 इथे लेक आहे लेक मध्ये चाललोय तर बघूया आणि आम्ही थोडे फोटोशूट फोटो सुद्धा काढले काही व्ह्यू एक मिनिट तुम्हाला व्ह्यू दाखवतो तुम्ही बघू शकते बघा हा व्ह्यू बघा जंगल सफारी लाईन टायगर सफारी साठी चाललेले आहेत एक घंटा टायगर सफारी साठी चाललेले आहेत आणि बस मध्ये आहेत आता आम्ही गेले चालू झालेला आहे अरे यांना इकडून इंडी नुसता वाघ आता घुसला ना जाली समजा तुला काय वाघ काय एवढा खिडक्या नाही आहेत काय काय अरे विश्व तुझे अंगात तरी काय हाडायची नसती खाऊन खाऊन काय भेटणार त्याला एक मात्र दिल्ली मे व्हिडिओ व्हायरल लोक आहेत व्हाईट टायगर ना एक आदमी पिंजरे के अंदर गिर गया रे गिर गया बहुत पहले का बात है बहुत पहले का बात पता है अगर जेक तो फेंक गया वाईट इथे गोष्ट चालू आहे कारण की इथे हा माझा बॅनर छापा इसी पाटीलच्या साईडला आता कानेरी केवता कसं जायचं ते विचारतात जानेगाव देर का फेमस कर देंगे तर गोरा काय एवढा दिसतो मी अच्छा सॉरी गोरा चले एक काम कर 200 रुपये दे और 50 रुपये काट ओव्हर ऍक्टिंग तर आता मी निघलोय बघू आता वाघ दिसतो का मला काय पैसे गेलेत बरेच अरे भाई काय टर्न मारतो बघूया हे बघा हा टायगर यो बेबी ए जय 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 कम जय अरे बाहेर येऊ नका इथे तरी जाऊ शकणार बाहेर आपण विचार ना जाई तर हा इथे ये ढकलो का आधी सांगतो मार काल तू पण बघतोय जायला जय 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 का पकड तुम्हाला तुम्हाला तिकडे तुम्हाला खायचे खाते तुम्हाला लेफ्ट आला पाहायला लागले बिचारा पाणी प्यायचे आहे का पाणी द्या ना पार्सल लगेच घेल नियम आहे रे नियम लिहिलेला आहे हा त्यांना काय द्यायचं ना नियम लिहिलेला आहे बेबी हा हा खायचा बघ मी आता थोडा असा फिरण्यासाठी आम्ही आता हे बघा सायकल्स घेतलेले आहेत थोडासा डिपॉझिट वगैरे देऊन काहीतरी पाहिजे ना थोडा फिरण्यासाठी सो आम्ही आता सायकल्स घेतलेले आहेत तुम्हाला एक मिनटं माझी सायकल मी घेतलं सायकल ट्रायपॉड लावलेले आहे आता थोड्या वेळ थोड्या वेळात आपण विश्यू इलेव्हन निघतोय जाण्यासाठी कानेरी केव्ज ना लेट्स गो वे टू कानेरी केव्ज खूप सारे खूप
रस्त्याला जाता जाता आम्हाला स्टार्टिंगला आज वी भेटलेलं आहे, अजून खूप असतील, लेट्स गो. खूप थकलोय, अजून खूप मोठी चढण आहे, अजून कसं 15 मिनिटाची चढण आहे, ती चढायची आहे. आता सध्या थांबलोय, हवा सुटले पण एवढा दम लागलाय. तुम्हाला एक चढण दाखवतो, हे बघा, हे बघा किती, हे बघा, हे देवा, हे बघा किती मोठी चढण आहे. एनर्जीच्या नावानं तुम्ही मला बोंगा बनवलाय. तर आम्ही तर थोडे वेळ रेस्ट घ्यायला लागले, मी तर फुल थकलाय. तर भेटूया तुम्हाला डायरीवरती. आता पायथ्याशी पोहोचलेले आहेत, अजून किती टाइम लागेल जायला, किती टाइम लागेल वरती जायला? 10 मिनिटं. आता 10 मिनिटात आम्ही वरती पोहोचून तुम्हाला डायरेक्ट आता घ्यायला आले. तुम्हाला लोक आमचं काय काय घेणार? एक प्लेट काय घ्यायला लावलं? चला मेरे पास है ना. तू तेरा गांधीजीचे 5 माकड, 2 माकड एक्स्ट्रा झालेले आहेत. हे समोरचे 3 दिसत हे फ्रेम मध्ये, हे 3 आणि हा एक एक्स्ट्रा आलेले आणि हा एक्स्ट्रा आलेले. कसं वाटतं खायला? कसं वाटतं? सॉरी तुला नाही विचारत मी, सॉरी फ्रेम मधून बाहेर जाऊ दे. कानेरी केव्स लेणी ना रे बोलतात. हे बघा किती उंच आहे, बघा केव्सला मराठीत लेणी बोलतात. हा तर आम्ही आता वरती चढतोय. अरे आपण बरेच, मी तर बरेच दिवसापासून म्हणजे वेळे काय बोलतात दिवसापासून सांगत, खूप वेळेनंतर मी अशा ठिकाणी आलोय, कुठेतरी केव्ज वगैरे. खूपच मस्त असं गेलंय बघा, होऊ शकतंय बघा. तर जाऊया, इथं पण तिकीट काढायचंय बघा. नुसता पैसा पैसा बोलते मुंबई का आणे काय, तुझी पैसा बोलते का रे घर देवदत्ता, हे देवदत्ता मुंबईला आला नुसता पैसा बोलते. बघू शकता तुम्ही, हे बघा फुल. हा हे बघा, हे काहीतरी आहे, हे बघा कसं करले कोरलंय बघा शकता तुम्ही. आतमध्ये कसली तरी एक मूर्ती कोरले. फुल इजिप्शियन वाटत ना एकदम, इजिप्त मध्ये कसा असायचा. थांबा ना, पहिले व्ह्यू घेऊ ना नंतर फोटो काढू. हे बघा फुल बुद्धिस्टच्या याच्यातलंय. फुल पुरातन काळ म्हटलं काय दगड आहे बे. ओय दे दत्ता किती मोठी आहे बघा, एक नंबर. आणि अपीस हो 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 हो, हे बघू शकता तुम्ही.
देव जाता रात्री स खेळ चाले बघ अंधारात आम्ही काय करायला लावलंय बघ फुल इन्व्हेस्टिगेशन केव्स का व्ह्यू एक साइड में और ये व्ह्यू वन साइड व्हाट अ व्ह्यू ब्रो यू कैन सी चोड आणि हे बघा फुल फुल ऑन फायर आता आम्ही वरती चाललोय बघू आता अजून खूप सारे आहेत म्हणजे काय बघू शकत म्हणजे 109 आहेत किती बघायला दिवसाला हे हा 81 80 82 असे ते असतील खूप खूप आहेत तिकडे आता एवढे बघण्यासाठी टाईम लागला पाहिजे हे बघा आम्ही आता कानेवी केव्स इथे आलो होतो आमचं आता पूर्ण झालेलं आहे फिरून वगैरे आणि खूप थकलेले पायाचे तर आता आम्ही निघतो इथून खूप पायाचं पूर्ण साल्ट निघलेलं आहे असं आम्ही फिरलेलं कारण मी जास्त फिरलोच नाही तर आम्ही आता दुसरीकडे जाऊ तिथे दाखवतो बोल ना शब्दच नाही राहिले ना दरारच तेवढा आहे आपला दहशत काय ठीक आहे चला लेट्स गो मी आता हॉटेलमध्ये जेवायला आलोय कांदा दिला आम्हाला सध्या हे बघा खा रे लोणचा का खाना घेतलंय तर खा ना मित्रांनो आमचं जेवण वगैरे तर झालेलं आहे आता आम्ही अजून एक सेकंड प्लेसवर चाललो आहे डिसाईड करायला लागलं आता काय कोणत्या प्लेसवर चाललो आहे बघूया एक्झॅक्टली कोणती प्लेस आहे काय माहीत नाही बघू कळवतो तुम्हाला थँक्यू झालेला प्रोग्राम तर ही तुम्ही पब्लिक बघा ही पब्लिक बघा नजर बघा नाही याच्यात तुम्ही हरवलं ना भेटणार नाही तुम्ही आता एक प्रोग्राम कॅन्सल झालेला आहे कारण की आम्ही इथं आलो होतो कुठे ए आम्हाला इथे फैजूबाईचे मिळले पण फैजूबाई तुम्ही नाही मिले इट्स कमिंग ऑन नेक्स्ट संडे ए हे कोणतं आहे यू याचं नाव काय स्टेशनवर हां आता बँड्रा लावलो होतो ना आम्ही आता चाललो होतो कुठे कुठे चाललो होतो रे आपण ए दा ए कुठे चाललो होतो आपण नाही बँड स्टँड आम्ही चाललो होतो तर काय ना रिक्षा बघडत होतो रिक्षाचं तिकीट 50 रुपये वन सीट 15 असतो तर 50 रुपये एक सीट लागले चाललो रिटर्न आता दादरला दादरवरून कुर्ला कुर्लावरून खारघर तो हा ब्लॉग इथे सेंड करत असून मला ब्लॉग कसा वाटला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि भेटत मला जे नाही म्हणजे चल दे इट्स आउट